मी बोललो ह्यांना दाखवून ह्यांचे आपण रिॲक्शन व्हिडिओ बघूया. तो बघा मोबाईल काय झालं ते कोण आहे ते. आता आपण चाललो कुठे माकला बनवायला. त्यांच्या म्हशी पण आहे तिकडे. ही पण म्हैस आहे. कोलंबी, करपार, जिताडी, शिवड, मोठी जाडी कोलंबी मिळते. आले पिल्ल टेस्टिंग करून दाखव. तुम्ही टेस्ट करून दाखवा कशी झाली आपली रेसिपी. मी टेस्ट करण्यापेक्षा मी टेस्ट करून तर बघतेच, पण मी वासावर सांगते कशी झाली माकडी ती. वासावरून चांगले वाटते. चांगले वाटते म्हणजे खाल्यावर मी आणखीन टेस्ट सांगतो तुम्हाला कशी आहे. शांताराम भरतारांचं नाव घेतोय सासरचा मान राखून. आता वाकवू नका नाही तर पडतील पिडतील. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आता मी इकडे परत एक रिॲक्शन व्हिडिओ शूट करतोय. रिॲक्शन व्हिडिओ कोणत्या व्हिडिओचा आहे, आपण ते चिकन लॉलीपॉप टिकटॉक स्टाईल मध्ये त्या काकूंनी बनवलं होतं ना, तो व्हिडिओ मी ह्यांना दाखवतोय. कारण मला पण हे बघायचं आहे की आम्ही तो व्हिडिओ शूट करतो, व्हिडिओ एडिट करून रिलीज करतो, पण त्यानंतर जे पहिल्यांदा माणूस बघतात ना, कारण ह्या तिघांनी तो व्हिडिओ बघितला नाही, मी तर खूप वेळा बघितलं, पण मला हे बघायचं की पहिल्यांदा जे माणसं बघतात ना त्यांचं रिॲक्शन कसं असतं ते व्हिडिओ बघून. आणि तो व्हिडिओ खूप फनी होता, तर मला तो खूप आवडला, म्हणून मी बोललो ह्यांना दाखवून ह्यांचे आपण रिॲक्शन व्हिडिओ बघूया की ते पूर्ण व्हिडिओ बघता बघता हे लोक कसा हावभाव देतात. बरोबर ना मम्मी? बरोबर आहे. हा, आता तो व्हिडिओ मी त्यांना लॅपटॉपवर लावून देतो. टिकटॉक मध्ये काढवण्यात येते त्या टकल्या माणसाचे चिकन लेग पीस म्हणजे पार्टी नाही करत. हे खाली आपल्याला खाऊशी वाटलं तर खायचं, नाही तर बायका पण ठेवण्याचं. एकदम सोपं, एकदम सोपं म्हणजे सोपं. खाण्याला ते हॉटेलमध्ये खाण्याला ऑर्डर आले पण काही नाही. सेम कलर झाले आज रेसिपी आणि तुमचा कलर सेम सेम झालं. तुम्ही काय लॉलीपॉप एकाच ठिकाणी आणि अशा गुलीत माणसाचं मन होतं. माझ्या तर तोंडालाच पाणी सुटतं. लॉलीपॉप, चिकन लेग पीस, टिकटॉकवर तर असं ते एक मनुष्य असतो काय म्हणतो हे चिकन लेग पीस खाईल ना काय खाणार. चिकन म्हणजे तर आपलं फेवरेट आहे. कसं करतो माहिती, हे चिकन लेग पीस सगळ्यांनाच आवडते. टोमॅटो केचपचं खेकडा काढलाय, त्याच्यामध्ये खेकड्याची डिझाईन काढली. म्हणजे सर्वात जास्त आपण हेच ऑर्डर करतो ना बाहेर जाऊन. हे जास्त करून म्हणजे जे काय म्हणतात दारू वगैरे असतात ते जास्त खातात चाकण्यासाठी. हॉटेलमध्ये. बरोबर नाही, हेच ऑर्डर करतात. चाकणा चाकणा पार्टीला नेमकं हेच असतं सर. आम्ही पण बाटलीबरोबर चाकणा म्हणतो. आपल्या घरात पण हेच खातात. हे खाली आपल्याला खाऊशी वाटलं तर खायचं, नाही तर मग लोक बायका पण ठेवल्याचं. त्याच्यामध्ये मी थोडी एक वाटी शेजवान चटणी. आणि यांचं साहित्य पण बघा कमी आणि है ना. आम्ही कसं वाटीमध्ये काही म्हणजे थोडं पण बाकी ठेवत नाही, सर्व पुसून मासून खातो. पुसून वाचून चाटून पुसून बोलायचं. तुम्ही बरोबर बोला, चाटून पुसून बोलायचं ते. पुसून खातो असं बोलायचं. ही त्यांची नगरची भाजी आहे. त्याच्यात ना प्लास्टिकची शेळ्याला गेलात ना तर कमसे कम तुम्हाला 50 रुपये 50 देतात तो एक लेग पीस. त्यापेक्षा 50 रुपयाचं पाव किलो मटण आणून घरात बनवून सेम कलर झाले. आज रेसिपी आणि तुमचा कलर सेम सेम झालं. तुम्ही काय लॉलीपॉप आणि हे तुम्हाला स्क्रीन मध्ये दिसतंय का माहित नाही, पण ते ऍक्च्युअली तसंच दिसतंय जसं आपण हॉटेलमध्ये ऑर्डर करतो ना तसं सेम दिसतंय. ही प्लेट समजा असं तुम्हाला कोणी बनवून दिलं तर तुम्ही एवढी खाऊ शकता का? ते बघूनच माझं पोट भरलं. नाही असं नाही, आता नाही, पोट नाही, असंच खायला दिली की नाही खाणार. हा खाईल ना काय खाणार. चिकन म्हणजे तर आपलं फेवरेट आहे. म्हणजे ते एक ऍडव्हर्टाईज येते माहितीये, चिकन लॉलीपॉप, चिकन लेग पीस. टिकटॉकवर टिकटॉकवर तर असं ते एक मनुष्य असतो मनुष्य चिकन लेग पीस, चिकन लॉलीपॉप
डायरेक्ट बोलतो हे चिकन लेग पीस, चिकन लॉलीपॉप. आमच्या मुलं ते बघूनच जास्त म्हणतात मम्मी एक कार्ड भरत आहे त्याच्यातून एक एक पीस. मेहंदीची गरज नाही लागणार. आज माझे मेहंदीचे वाचले आणि नाही त्या टकल्या माणसासारखं आम्ही रोज आत्याची आठवण काढत राहतो. ते खातानाच काम करतो. चिकन लेग पीस आलं आमचे मुलं सगळे म्हणतात की चिकन लेग पीस वाला आला. पूर्ण जगभर फेमस झाले. मला सगळेजण बोलतात मम्मी तुझा भाऊ आला पाहिजे. ते खाता त्या चिकन लेग पीस वाला तुझा भाऊ आला बघ. तू टेस्ट करून सांग कसे झाले. आता तुम्ही पाठी बघू शकता, मी स्टँडला मोबाईल लावलाय. त्या मोबाईल वरती एक व्हिडिओ आहे बघा, तुम्हाला आता दिसला असेल बघा. तो काय व्हिडिओ आहे ते तुम्हाला आता स्क्रीन वरती पण दिसेल. आणि ज्यांचा व्हिडिओ आहे ते आता व्हिडिओ स्पेशली बघणार आहे. मग त्यांचा तुम्ही रिॲक्शन बघा, ते कसं रिॲक्शन देतात ते स्वतः बघतायत. काय म्हणतेस? स्वतःचाच व्हिडिओ स्वतः बघतायत. हो, व्हिडिओ चालू करा तुमचा. मध्ये दाबा. मध्ये दाबा. हे कोण झोपलंय? हलवू नको. हा. तो बघा मोबाईल. काय झालं ते? कोण आहे ते? काय आहे? ते काय आहे? आता बघा बघा तिकडे आणि काय बघतायत? काय बघत होते? ती बघत होती रेसिपी बघत होती त्या बाईची ना. ते काय बाई म्हणाली ते? काय बाई बोलली? ती पोटाने गाडी पुढे गेली ती. तर ती रेसिपी बघता बघता झोप आली ना, तिथं मोबाईल वाटत पडला हाताला माहितीच नाही. तरी कधी शूटिंग केली ती. आता मोबाईल आम्हाला वाटलं काय बघताय तुम्ही. हा. मी हिला सांगितले, ह्यांना सांगितले. हे बघा आता तुमचा चष्मा काढताय बघा ते. हा त्याच्यासोबत चष्मा काढला तरी शुद्ध नाही. आता पायाला मोबाईल पडला. मोबाईल पण घेतला. ते पण नाही दिलं बाकी. ते झालं. आता बघा पुढे बघा काय केलंय. तरी तुमचं एवढं लक्ष नाही. आता पुढे बघा एवढं सुस्त. हिला उचललं कशी म्हणजे आणणार कशी काय? आता उचलायला लागेल का त्यांना? नाही तुला झोपायला लागेल. तुला खाली झोपायला लागेल. नाही, मी झोपतो खाली. नाही उठेल ते, त्याने उठतील. पण एवढे गार झोपले काय? आमचं वाऱ्याने बोलतो तरी काय नाही. झोप मला काय माहिती. ते पायाने पण तेव्हा पायाला गुदगुल्या कुंभकर्ण फार वाटला. बघा किती पाय पण तुमचे गेलेले. दाखवायला ठेवलं तू बोलले खोटा बोललेस ना. तू बोलली नसती ना. हा, आता हे आम्ही का दाखवलं व्हिडिओ आहे ना माहिती आहे, यांना खोटं वाटलं असतं. ते झोपायची वेळ होती पण ते आम्ही बोलतोय आणि हे व्हिडिओ बघतच झोपले. व्हिडिओ चालू आणि मोबाईल पण असा स्टेट जास्त विषय पण नाही झाला. 5 मिनिटं झाले. आणि मोबाईल पण स्ट्रेट घेऊन बसलेले. मी पण व्हिडिओ 3 मिनिटांनंतर लेट काढला मी, कारण मला उठायला लॅपटॉपवरून उठायला टाइम लागलेला मला. व्हिडिओ चालू करायला टाइम लागला. हा, म्हणजे एवढं वेळ मोबाईल पण असं पकडून नशीब त्या शॉर्ट वरतीच मोबाईल पडला. हा प्रूव्ह होता की तुम्ही असं म्हणजे एवढे सुस्त झोपलेले ना तुम्ही. दिवसभर दमलो ते आली मला झोप वाटते. आणि तुम्ही केली शूटिंग. आता आपण चाललो कुठे? माकला बनवायला. माकलाची भाजी बनवायला. माकडे बनवायला. माकडे जर असं बनवलं. आता कुठे चाललो आपण? तिकडे म्हैस आहे त्यांची पाठी. गेली का? यांची झाडं चांगली आहेत ना एकदम मस्त. केवढं मोठं आहे वरती आहे बघा. केळीची झाडं आहेत. सारी बोलतात नेसून ती सकाळी सारी नेसून आली आणि वाट बघून कंटाळली. कोण कंटाळली? याची मम्मी कधी साडी नेसली होती? मला नेसलेली काय तिच्या हातात गेल्या. तिथं बाय पण आले. ती बघा बाय आली आहे? आई बाय आली आहे? तिथे गेल्या पारीवर. आता बोलवा. जा पारीवर शेजा बघून जा.
म्हशीचं. त्यांच्या म्हशी पण आहे तिकडे. काय हा ही पण म्हैस आहे ती बघ. तिकडे नंतर म्हैस बघूया आपण. ये. आता आपण हे कुठे आलोय नदीत? या आपल्या खाडीची जी मच्छी पकडतो ना हम्म. त्या नाल्याला आलो. ही नदी आहे छोटीशी. हम्म. त्या नदीच्या ह्याला आपण पावसाळी मे महिन्यात जून महिन्यामध्ये पाऊस जेव्हा पडतो ना त्यावेळेला आपण याला बोक्षी म्हणतो. काय बोक्षी जालं म्हणतो असं. अच्छा त्या जाळ्याला ह्याच्यात मच्छी येतं चांगली. ती कटपारी, कोलबी, जिताडी, कटला असं याला मांडतो. इथे इथे डांबे मारतो. इथून डांबे तिथपर्यंत बोक्षी जातो ती. आणि मग रात्रीचा कधी पण येतो आम्ही. ये ना मी दोघे जण येतो गाडीवर मच्छी घेऊन जातो घरी विकायला. तुम्ही दोघंच येता? हा म्हणजे हे तुम्ही जागा विकत घेता का? नाही गावकीचा लिलाव असता वर्षाचा. हा ते लिलावमध्ये तुम्ही विकत घेता हा विकत येतो. ही एवढी जागा. म्हणजे इकडनं ज्या मच्छी पुढे जात असतील ते जाळ्यात अडकतात हा ते मग आम्ही घेऊन विकतो. विकायला. Direct व्यवहार असतो 8,000, 10,000, 20,000, 30,000. अच्छा अच्छा. म्हणजे एक मुद्दल तुम्ही देऊन टाकता पहिली. मुद्दल म्हणजे जेवढी गावकीचा जेवढा आकडा असेल जेवढी बोली असेल तेवढा पैसे सगळे हँड कॅश द्यावं लागतं लगेच. हे बघा डांबे मारलेच हे बघ. बक्षीस डांबे मारले काढलेत पण नाही बघा. काढायला लागतील आठवणत नाही मला. ह्याला मी बोक्षी टाकतो. हे आहे बांबूला का? हा बांबूला हे उभे टाकलेत ना त्याला. हम्म. त्याला बोक्षी म्हटलं मग ते पावसाळी त्या चौथा राहील ना तेवढं पाणी असतं याच्यामध्ये. संपूर्ण पाण्याचा भर. हा जो एवढा चौतारा जेवढा वरती पाणी असतो. हा तेवढा पाणी असतं. ते थोडंसं खाली पण असतं. आता एक खोल नाही ना? खोल नाही जास्त नाही. फुटभरच पाणी फक्त. म्हणजे आपला पाय पण आता पाणी भरतीचं आलेलं आहे म्हणून तर मग इथवरच पाणी असतं ते. असा खोलीसारखा. म्हणजे असंच आपल्या शेतकऱ्यांनी असं वेगवेगळा व्यवसाय केला पाहिजे ना. डबल काय ना काय शेती सकट हे आणि ते. कोलंबी, करपार, जिताडी, शिवड, मोठी जाडी कोलंबी मिळते. चिंबोरी येतात, चिमणी येतात, करगाटे येतात. सगळी मच्छी मिक्स असते याच्यामध्ये. कासव कासव पण असतात. कासव असतात. कधी घोडा बघाय म्हणून जनावर पण असतात. साप पण येतो. साप पण येतो. मारा बिरले होते. मारेल बिरेल जवळ नको नाही, जाऊ. राहू द्या. ती आपली बटर टोस्ट खाते ना एक म्हैस. हा एक वेळ. हे त्यांचा वासरू. या म्हशीचा तो वासरू. हा काय? हा आमच्याकडे पण गावाला आहे ना. हम्म. म्हणजे माझं लग्न नाही झालं होतं तेव्हा आमच्याकडे अशी म्हैस होती. अशी मी दूध काढायची. है ना? हा सकाळी 5ला उठून. तेव्हा मला आवड ना म्हणून मला आवड म्हणून मी तुला दाखवते. आणि ती वालाची झाडं बघ किती मस्त झाली. हिरवी हिरवी गार झाली आहेत. हा वाल का ते? पाण्याची जागा आहे ना. पाण्याची आहे. इकडे हवा किती चांगली येते ना. हवा मस्त गार आहे. मस्तच फिरते एकदम हवा. एकदम फ्रेश वाटतं इकडे. कारण त्या साईडला कसं ओपन आहे पूर्ण. है ना. इकडे हा लास्ट घर आहे आमचं इकडे. लवकर आले. हे काय घेऊन आलात? तुम्ही आले तर ते चालत होते. फाटी. अण्णा हे वरती केला होय. आई गाणं बोल. बाबूचं नाव सांगा. निहाल. निहाल. तू तुझ्या पोरीचं नाव सांग. दिया. दिया तुझं नाव सांग. सांग दिया. दिया. रेसिपी चालू झाली इकडे. हसू नको. बाबा हसू नको रे. काय बनवता तुम्ही आज? माकले ऑक्टोपस. ऑक्टोपस फ्राय करताय का? काय करी बनवताय? नाही फ्राय. चुलीवर बनवतात. आणि तुम्ही तेल टाकलं ना त्याच्यावरती? हा ते दिया. आणि काय काय साहित्य घेतलं दाखवा. लसूण घेतले, कोथिंबीर, मिरची, लसूण किती घेतले आपण? 7 पाकळ्या. थोडीशी कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. आणि ते पण मधून चिरलेत तुम्ही ना. हा मधून चिरून घे. आणि आपल्याला ह्याच्यात काय काय लागणार आहे? हळद, गरम मसाला, साधा मसाला आपला आणि हवाला, मीठ आणि तेल. आणि हे वाटप बनवलंय का काय? हा हे वाटण बनवलेलं आहे. त्याच्यात सुका खोबरं आणि कांदा भाजून घेतले. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर टाकलं. आपलं जे घरगुती वाटण बनतं ते तसंच ना. चिकनला करतो तसं. आणि हे आपले माकडं. हा हे साफ करून घे. माकलं का माकडं? माखल्या. माकल्या माकल्या. माखल्या. तू पण इकडे बस मम्मी. समोर म्हणजे कसे कॅमेरा फिरवायला नको. समोर सर्व दिसले पाहिजे आपल्याला. बाई ये. आता तुम्ही ये बाय. हा तुम्ही जे जे टाकाल ना ते सांगा आपल्याला. तुम्हाला रेसिपी जेवणामध्ये काय आवडतं जेवायला सर्वात जास्त? सर्वात जास्त चायनीज. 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 ना असं खरं खरं सांगायचं. हा. चायनीज मध्ये कोणता प्रकार आवडतो तुम्हाला?
सर्वच नूडल्स सूप आणि बनवते पण मी घरी. फ्राईड राईस, ट्रिपल राईस, शेजवान नूडल ते सर्व ना. सगळं. तुम्ही बोलता बोलता मसाला टाकला याच्यात. 3 चमचे मसाला टाकले छोटे. त्याच्यात वाटण टाकायचं. मधीच कोंबडी असते. कोण आलं होता? कोंबड्या. कोंबडी आली होती. मधीच कोंबडी येतात आहेत ना. येऊ द्या त्यांना पण रेसिपी खायची वाटतं. चला पण त्या तव्यामध्ये समजा कोंबडी उडी मारली तर काय व्हायचं मग? चिकनची रेसिपी व्हायची. फ्राय करायचं. डायरेक्ट फ्राय करायची का? आता माकला टाकलं ना तुम्ही. मागच्या टायमाला गाणं बोललेले ना, दूध घ्या दूध. तुम्ही मस्त गाणं म्हणाला. जर तिकडे रेसिपी चालू, तुम्ही जरा तो गाणं म्हणा ना मस्त. दूध घ्या दूध. माणसानं आवडलेलं तुमचं गाणं म्हणा. जरा जियावरचं गाणं म्हणा. आता 2 मिरची टाकले. 2 मिनिट. मिरची टाकली. असं कधी झालंय तुमच्या रेसिपीमध्ये मीठ जास्त पडलंय? हो होतं. जा. चांगले आपले शेफ खरं म्हणतात तुम्ही. हा. नूतन, तू लग्न करून जेव्हा पहिली आलीस ना इथे, तेव्हा तू पहिल्यांदा इथे जेवण काय बनवलं? डाळ भाजीचं जेवण केलेलं. डाळ भाजी केली. ते कढईवरती झाकण ठेवून आहे ना, त्याच्यावरती पाणी ठेवते ताटामध्ये. म्हणजे खालून लागायला नको. वाटण आधी टाकले ना. हा, खालून लागायला नको म्हणून. आणि तुला चुलीची सवय नाही ना, इथे आली तरच चुलीवर करते. पहिल्यांदा करत होती. हा, लग्नाच्या आधी घरी पण चूल आहे ना, म्हणजे तुला सवय आहे. सवय आहे. इकडचीच आहे बाजूच्या गावातली. अच्छा. तुम्ही लग्नाच्या अगोदर कोणत्या गावी राहायचे? नांगरवाडी. अलिबाग मध्ये नांगरवाडी ना. कोण कमेंट बघणारे जर नांगरवाडी मधले असतील तर जरा कमेंट करून सांगा. आणि तुम्ही यांना ओळखता की सांगा. उघडायच्या अगोदर तो सुगंध येत होता इकडे बाहेर. चपला कुठं काढल्या? ती आता चालली घरी. चालले. मी आता घरी चालले सासरी. हा. त्याला पाणी सुटतो ना, ते एवढं पाणी सुटलंय. तू याच्यामध्ये आंबट काय टाकलं? काहीच नाही टाकलं. काहीच नाही टाकलंय ना. पण काय माहितीये, जरी असंच बनवलं तरी छान लागतो. आणि ज्याच्याकडे आहे ना, त्यांनी कोकम वगैरे काय टाकलं तरी पण चालेल. टोमॅटो कोकम हा, टाकलं तर टोमॅटो टाकलं तरी पण चालेल, छान होतं. आणि असंच पण छान होतं चिकन सारखं. झालं ना आपलं. आता तर काय कोथिंबीर. तुम्ही चुलीवरची आणि गॅसवरती दोन्ही बनवता ना, तर तुम्हाला चव कुठे चांगली लागते? चुलीवरची. सर्वांना चुलीवरची. वाटण. पण चुलीवरची चव का लागते आपल्याला चांगली अशी? पण वेगळी लागते. लागते टेस्ट. समजते लगेच. चुलीवरचं जेवण, पाट्यावरचं वाटण, टेस्ट लगेच वेगळी जाणवते. हीच रेसिपी आपण गॅसवर केली असेल आणि इकडे केली तर चव वेगळी लागते ना ती. जाणवेल लगेच. जेवढा असा चुलीवरचा स्वाद येतो ना, तेवढा गॅसवरच्या रेसिपीला स्वाद येत नाही. आता तुला कसा मागाशी वास आला, सुगंध सुटला होता, लगेच तसा गॅसवर एवढा येत नाही. आले पिल्ल. हा, तुम्ही दोघं इकडे या जरा. गेल्यात ते. कोंबडी. अरे तुझं लेग चिकन तंदुरी व्हायची तिकडे गेलीस तर. पाय दिला. मी काय म्हणतो, ही आपली चिकन आपली ह्याच्यात गेली तर तंदुरी नाही व्हायची त्याची. नवीन रेसिपी तयार होईल डायरेक्ट दुसरी रेसिपी तयार होईल. आणि बघणाऱ्यांना माहित नसेल तर मम्मी हे 2 कोण सांग, काय रिलेशनशिप आहे त्यांचं? या दोघी बहिणी आहेत. हो, काय इकडे फोन कर. दोघं जण एकदम भारी बोलतात आणि भारी असतात. ह्या दोघी बहिणी आहेत. आणि ते यांची सून आहे. ही ह्यांची सून आहे. आणि ते विवेकचे पप्पा आहेत, ते ह्यांचे भाव आहेत. हे मला पण माहित नव्हतं आधी. आता जरा फॅमिली आता परत वाढते यांची. जसं मी तुम्हाला सांगितलं की हे दोन्ही बहिणी आहेत, तर हे त्यांचे भाव आहेत.
कुठे चाललो आम्ही गाड्यानं चाललो बघूया टेस्ट कशी आहे तुमच्या हाताची. कुठे चालली नाही चांगलं लागलं तर नाही चांगलं म्हणणार ना मी. टेस्टिंग करून दाखव. तुम्ही टेस्ट करून दाखवा कशी झाली आपली रेसिपी. मी टेस्ट करण्यापेक्षा मी टेस्ट करून तर बघतेच, पण मी वासावर सांगते कशी झाली माकडी ती. वासावरून चांगली वाटते वासावर तुम्हाला. चांगली वाटते, म्हणजे खाल्यावर मी आणखीन टेस्ट सांगतो तुम्हाला कशी आहे ती. आता मी ती भाकरी खाऊन बघते. हा, एक नंबर, काय प्रॉब्लेम नाही. माकलीसारखी माकली झाली खायसारखी. मग तुम्ही मी तर विचार करतो तुमची मी रेसिपी टेस्ट केली, तुम्ही महागला एवढं चांगलं बनवता, मग तुम्ही चायनीज आयटम किती चांगलं बनवत असाल मग. है ना, एकदम भारी ना. जबरदस्त. लय भारी झाली. आपल्या आम्ही मुंबईच्या हॉटेलमध्ये खातो ना त्यापेक्षा भारी झाली. लगेच थांबू नको, वेळ नको. तुम्ही भात का घेतला. ती मला ती माकली बनवली ना, ती भाकरी सोबत इतकी चांगली लागली ना, त्याच्यामुळे मला परत खाऊशी वाटली. म्हणून मी परत भात घेतला आणि परत त्या भातामध्ये मिक्स केली ती माकली आणि परत मी जेवायला सुरुवात केली. मस्त सुक्या केल्या ना, अंड बिटप टाकलंय ना त्याच्यात मसाला, त्याच्यामुळे ते अजून सुंदर झाली. मग ही रेसिपी तुम्ही पण नक्कीच बनवा आणि आम्हाला कमेंट मध्ये सांगा की कशी वाटते तुम्हाला. खायला मस्त वाटतं. हे काय म्हणजे काय काय. हे आपल्या खाडीमध्ये पगोल्या असतात, पगोल्या त्या चिंबोऱ्या पकडण्यासाठी, त्या पकडण्यासाठी गेलेल्या ते त्या खालच्या पिशवीमध्ये त्या पगोल्या आहेत. त्या पगोल्यामध्ये 2-3 छोटी छोटी चिंबोरे, त्याच्या पगोल्याच्या वरती गोयला घेतलाय पाट्यांचा. आता येताना चालत आले. म्हणजे हे विकायला आलेत का. हा, विकायला हे स्वतःला पाटी येते आपल्या स्वतःला. हा, काय चाय चहा पण येतं का बघ ऋषी? त्या आणि ते आता उदाहरण असताना त्यांना एवढी द्यायचं आहे. चिंबोरी बघायला मिळाली आपल्याला. माझा फोटो काढू दे. फोटो निघाला. फोटो का व्हिडिओ आला तुमचा पूर्ण. काय नाव तुमचं. माझं नाव अनुसया संपूर्ण शांताराम शेळके. हा, तसंच एक नाव घ्या त्याच्या नावाने. नाव घ्या आता मग. नाव घ्या, ओकानेत नाव घ्या, ओकानेत आपल्या याच्यामध्ये. माणसं ऐकतच राहतील कारण तुमच्या डोक्यावर पण भार आहे. घ्या नाव घ्या. डोक्यावर बोजाने गार असून एवढं मोठं नाव घेतं म्हणजे कमालीचे. आणि हातात चहाचा कप. नाव घेताय ना. नाव घेताय. हा, असं पाहिजे. कारण आता समजा तुमचं नाव घ्यायच्या अगोदर सांगतो, बाकीचे फिमेल महिला घेत नाही. आता तुमच्या डोक्यावर भार आहे तरी तुम्ही नाव घेताय. व्हेरी गुड. म्हणा. बोल नाव. शंकराच्या पिंडीवर बेल होते वाकून शांताराम भरतारांचं नाव घेतय सासरचा मान राखून. आता वाकू नका नाही तर पडतील. बघा नाव घेतलं बघा. आणि तुम्ही घेतला ह्यानी मग फोटो पण काढला. शंकराच्या पिंडीवर तुला सोपं नाव आहे, तुला लक्षात नाही. एवढं नाव घेतलं तुमचा मन एवढं पण तुला बोलता नाही. ते एवढ्या डोक्यावर असून पण वाकून. हे नको, हे वरचा काढू तिचा सगळा ते काढला. उलट ते तर बघण्यासारखं आहे. शेतकरी आहे तो. शेतकरी मध्ये शेतकरी हा तिकडे शेतामधून येऊन नाव घेतोय बिंदा. मग आणि आपण डोळ्याला जास्त पासून देवाला देतो. ते बघा तुमची बहीण बघा. तुम्ही एक नाव घ्या बोलतो फक्त. या इकडे इकडे पुढे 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 या इकडे. पुढे पुढे. आता कसलं तुमचं मान राखतं ते बघूया. कसलं तुमचं होकारात आहे ते बघू द्या आम्हाला. हा, या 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 लवकर या. या लवकर या. पुढे गेले. या तुम्ही या. हे घेऊ शकतात. पहिला आवडायचं असते. नाव घे. नाव घेतात त्या पण लग्नामध्ये. तसं एक जुना नको उभ्यांनी. काय नाही उजेड येतो त्यांच्या तोंडावर. तिकडे घ्या. असंच बरोबर. आपल्या लेडीज लोकांना सांगितलं की नाही नाही करतात. त्यांच्या डोक्यावर भार असून पण त्यांनी घेतला की नाही नाव लगेच घेतला ना. आवडीने. मग चला लाजायचं नाही. लाजले की राहणार पाठी. आपण बोललं की आपण पुढे येणार. चला या तुमच्याकडे देतो. या या बोला. आज तुम्हाला 20,000 माणसं बघतात आहे बघा. बोला. बोला तुम्ही नाव घ्या. सुरुवात करा. सत्यनारायण देवा करी तुझी सेवा आणि महादेव भतारांचा जोरा जन्माजोगी ठेवा. क्या बात आहे. टाय वाजवा टाय वाजवा. बोलत नाही नाव हे नाही. थांबा परत बोला. लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, नितेश रावांसाठी आई बाप सोडले. क्या बात आहे. अरे अरे
खरं सोड. अहो ते तोंडावर हे येईल. समुद्राच्या किनारी फुलेली फुलगी आणि जनार्दन भत्तारांचं नाव घेतय चंद्रकांत पाटलाची मुलगी. म्हणजे नवऱ्याचं पण नाव आलं आणि बापाचं पण नाव आलं, असं नाव घ्यायचं काय ते. दोन्ही पण नावाला नाही. आता तुम्ही एक सिंगल तरी नाव घ्या. आता मला काय पण जे नाव आहे ते तरी घ्या. ते म्हणते कशाला नाव घ्यायचं, इकडे दुब्याचं नाव कशाला घ्यायचं म्हणते. माहिती काय personality काय? काय आहे त्याने एवढा अंड्यावर साप त्याच्यावर ठेवली साखरेची पराळ आणि कोणता मधुकर भरतारांचं नाव घेतय तर कशी जाऊ घरात. क्या बात आहे, काय आहे ते? लय भारी म्हणाला तुम्ही. नाव तिच्या आवाजावर टाकतो ना. त्या आवाजावर आवाज पाहिजे ना. अजून एक सांगा काय, अजून एक सांगा काहीतरी. अजून अजून घ्या. मी पण रात्री घेऊ बघता ना. नदी किनारी राधा कृष्णाचा खेळ आणि महादेव भत्तारांचं नाव घेतय तर संध्याकाळची वेळ. बरोबर वेळेवर घेतलात. मला जाम नाव शिकवायला लागेल. काय करताय तुम्ही आता हे? हे बघ कोंबड्या टाकतय पिल्लू. ते स्वतःहून येतील ना आता. हा त्याचा तोंड आल्या त्या बसाला. हे बघा एक आलं. आणि आता बोलायची उत्सवाला आम्ही बोलवरच गेलो म्हणाला बोर तेवढा आणि माझ्या आईच्या सेवेसाठी माझ्या आईच्या सेवेसाठी बाळा लग्नाची काकेली गाई माझ्या पप्पांच्या सेवेसाठी माझ्या पप्पांच्या सेवेसाठी. आता घे माझा आई घेतला होता. आता त्यांना माहिती पडलं कॅमेरा चालू आहे ते. तुम्हाला माहितीच नाही ना मी पाठी उभा आहे ते. मी बोललो तिकडून गाणं कोण गात आहे ते आतमध्ये बोललो. थंडी किती वाजते बघ. थंडीला काय टाकली आहे.